धन्यवाद। या युवरी गावामध्ये या सिद्धनाथ मंदिरामध्ये आपण रात्रीचे 9 वाजले, मलाही कल्पना आहे, मलाही जायचं आहे, आणि या दोन्ही आपल्या मातृशक्ती ताई कराडवरून हा विषय विशेष मांडण्यासाठी आलेला आहे, त्यामुळे त्यांचं मी खरोखरच आभार मानतो। आणि हा एक जनजागृतीचा जागर आहे की प्रत्येकाने मतदान करावं, त्यामुळे प्रबोधन मंचतर्फे आम्ही अशा छोट्या छोट्या बैठक घेतोय, पण मतदान केलं पाहिजे, पण मतदान कोणा करावं हा प्रश्न आपल्या सर्वांसमोर असतो। दुसरा बाजूचा सांगतो, तिसरा सांगतो, एखादा कार्यकर्ता सांगतो, मतदान न करता आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाचं धर्माचं संस्कृतीचं रक्षण कोण करू शकतो। मला वाटतं त्याला प्रामाणिकपणे मतदान केलं पाहिजे। देशाची येणारी स्थिती म्हणजे कडेगावमध्ये परवा जेव्हा एक किस्सा घडला, लव जहाज ज्याला म्हणतो, आणि तो स्पष्ट सांगणं तुमच्या समोर गरजेचं आहे। एका आपल्या हिंदू भगिनीला एखादा अल्पसंख्याक किंवा मुस्लिम तरुण घेऊन जातो, आणि त्या ठिकाणी तुम्ही जर केरळा स्टोरी तुम्ही सगळ्यांनी तो पिक्चर बघितला असेल, भगिनी बघितलाय, आणि ते वास्तव जो आपल्या कडेगावमध्ये घडतं, तेव्हा अशा प्रबोधन मंचाच्या कार्यक्रमाची आवश्यकता असते। वक बोर्ड तुम्ही टीव्हीला पाहिलं असेल, मला माहित नाही वक काय हा प्रश्नचिन्ह आहे। वक बोर्ड म्हणजे असा कायदा आहे की अल्पसंख्याक समुदायाने सांगितलं ही जमीन जर आमची आहे, मग तुमचं घर असेल, शेती असेल, शेतीवाडी असेल, काही असेल, तर त्या गोष्टी तुम्ही चॅलेंज करू शकत नाही। तुम्हाला औरंगाबाद किंवा संभाजीनगरमध्ये जाऊन एक कोर्ट आहे, त्यामध्ये सांगावं लागतं की त्या ठिकाणी ही जमीन आमची आहे। म्हणजे अशा स्वरूपाचं वक बोर्ड असेल, लव जहाज असेल, अशा प्रकारची मानसिकता आजकाल कडेगावमध्येही रुजू झाली। 70 जमिनी आहेत ज्या या कडेगावमध्ये ज्याच्यावरती वक बोर्डाने दावा केलेला आहे, आणि त्या वक बोर्डाचं एक बिल, मला वाटतं सगळ्यांनी जर ऐकलं असेल की एक वक बोर्डाचं बिल आलेलं आहे, त्याला काही पक्षांनी विरोध केलेला आहे। मला वाटतं की आपण सगळ्यांनी जागरूक आणि सजग राहिलं पाहिजे की आपण हिंदू आहोत, आणि इथून पुढे जर आपल्या हिंदुत्व आणि हिंदू म्हणून म्हणायचं असेल, तर अशा माणसाला मत केलं पाहिजे जो आमच्या अंगातील तुळस, गोठ्यातील गाय आणि मंदिरातील कळस शाबीत ठेवू शकतो। आपण हा पश्चिम महाराष्ट्र आहे, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, शिवाजी महाराजांवर पूर्ण देश प्रेम करतं, आणि विशेषतः शिवाजी महाराज आपल्या या सातारा सांगली किंवा या पट्ट्यातले, तर त्यांनी जास्त या ठिकाणी स्वाऱ्या किंवा लढाई केल्या, ते आपण सगळे मावळे आहोत। त्यामुळे आज आपली मंदिरं, आपली संस्कृती का जिवंत आहेत? आपण मुघलांनी 700 वर्ष आपल्यावरती राज्य केलं, इंग्रजांनी 300 वर्ष राज्य केलं, 1000 वर्ष आपला देश हा परकीयांच्या ताब्यात होता, तरी आपली संस्कृती आजही शाबित आहे। का शाबित आहे? कारण त्या त्या वेळी असल्या आक्रमणाला प्रतिकार करणारी शक्ती जागृत झाली। अगदी चंद्रगुप्त मौर्यापासून ते चाणक्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराज असतील, आणि परवा एका शक्तीने ते राम मंदिर केलं अशी आमची भावना आहे। आणि विशेष म्हणजे काय, आज आपण बघतो जम्मू काश्मीरच्या निवडणुका झाल्या, किंवा मालेगाव लोकसभेची सीट, तुम्ही जर सगळ्यांनी ऐकलं असेल की मालेगाव लोकसभेमध्ये सीटमध्ये एका विशिष्ट संप्रदायाने एका पक्षाला मत केल्यामुळे तिकडच्या उमेदवार जो हिंदू बहुल विधानसभेत आघाडीवर होता, मुस्लिमांनी एका विशिष्ट समुदायाला मत केल्यामुळे तो दुर्दैवाने हिंदू उमेदवार पडला। मला वाटतं मत करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण जो माझ्या संस्कृतीचं, माझ्या देशाचं, माझ्या धर्माचं रक्षण करतो त्याला मी मत दिलं पाहिजे अशी माझी भावना आहे। कर्नाटकमध्ये एक सरकार आलं, आणि तुम्ही टीव्हीवरती चेक करा किंवा गुगलवरती चेक करा, ज्यावेळी सर्व्हिस पब्लिक कमिशनच्या एक्झाम झाल्या, त्यावेळी त्या सरकारने फतवा काढला की हिंदू स्त्रियांनी आपल्या मंगळसूत्र जोडी बाहेर काढून दिले, त्याच्या विरोधात मुस्लिम स्त्रियांना बुरखा घालून त्या ठिकाणी परीक्षा देण्याची सोय करण्यात आली। असं दुटप्पी भूमिका करणारा सरकार आपला हवाय का, याचा विचार आपण केला पाहिजे। आज आपण बघतो की ट्रिपल तलाक, मुस्लिमांचा कायदा होता ट्रिपल तलाक, काय गरज होती, पण तोही एका सरकारनं रिजेक्ट केला, पण त्यालाही आव्हान देणाऱ्या याचिका या ठिकाणी दाखल झाल्या। लॉचे विद्यार्थी असतील मला कोण माहित नाही, पण पोटकीचा कायदा आहे, हा पोटकीचा कायदा मुस्लिम स्त्रियांना होऊ नये म्हणून 6 वरून केस आहे, सगळे सर्च मारा। त्यासाठी एका विशिष्ट सरकारने आपलं संविधान बदललं, लोक म्हणतात संविधान बदल, काही नाही संविधान बदल, संविधान कोणी बदलू शकत नाही, संविधान कोण बदलू शकतं जो नुसतं कवर वाटतो, आतमध्ये पानं वाटत नाही। त्यामुळे अशा स्वरूपाची मानसिकता या ठिकाणी आहे, आपण सगळे सुज्ञ आहोत जो माझ्या देशाचं रक्षण करू शकतो, माझ्या धर्माचं रक्षण करू शकतो, माझ्या देवळांचं रक्षण करू शकतो, ज्याला हिंदू आहे असं म्हणण्यास अभिमान आहे त्या माणसाला आपण मत केलं पाहिजे असं माझी भूमिका आहे। कारण की हिंदुत्व जगलं तर राष्ट्रत्व जगलं। आज आपल्या इतर देशाची काय स्थिती आहे,
आज जे देश आपल्यापासून तुटून गेले, पाकिस्तान तुटलाय आपल्यापासून, आज तिकडे खायचे वांदे दूध 350 रुपये लिटर दूध आहे पाकिस्तानमध्ये, हवा असेल तर गुगल मॅप चेक करा. आज बांगलादेशची अवस्था काय तुम्हाला बघतो ना, आपल्यापासूनच वेगळा झालं ना बांगलादेश. 1947 साली आपल्या देशाची फायरी झाली तेव्हा दोन देश आपल्यावर वेगळे झाले. फक्त पाकिस्तान आपल्याला माहित आहे, बांगलादेश आपल्याला माहित नाही. पूर्व आणि पश्चिम पाकिस्तान असे दोन देश वेगळे झाले आणि या देशामध्ये आजची स्थिती भयानक आहे. फक्त आपल्या हिंदुस्थानाची हिंदूंची स्थिती चांगली काय, हिंदुस्थानामध्ये बहुसंख्य हिंदू आहेत आणि हिंदू हा सर्व धर्म समभाव घेऊन चालतो, त्यामुळे आपल्या देशाचं आज तरी वातावरण चांगलं आहे. आज बांगलादेशची अवस्था बघितली का, टीव्हीला बघितली असेल, त्या पंतप्रधानांच्या खोलीमध्ये घुसतंय, कोण खुर्ची घेऊन जात आहे, कोण फ्रीज घेऊन जात आहे, कोण काय काय घेऊन जात आहे, अशी ही अनार्की आहे. आज तालिबानची काय अवस्था आहे, अफगाणिस्तानची काय अवस्था आहे, त्यामुळे अशी अवस्था आपल्या देशाची होऊ नये. म्हणून या ठिकाणी जो देव देश धर्मासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो अशा नेत्याची अशा सरकारची आपल्याला गरज आहे. या सर्वांचं भान आपण ठेवलं पाहिजे आणि त्या योग्य माणसांना दिलं पाहिजे की खरंतर तो हिंदुत्वाचा आधार आहे, खरंतरच तो वारकरी संप्रदाय संभाळ आहे, तो कीर्तनाचा अधिकार आहे. सगळ्यांनी आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे पिक्चर पाहतोय, तर सरसेनापती हंबीराव मोहिलेंचा पिक्चर तो पाहिला असेल, तो संभाजीराजांचे पिक्चर पाहतोय की वारीलाही त्यांनी प्रोटेक्शन दिलं होतं. पण असं नाही केलं की कीर्तनाचा भोंगा उतरवला आणि आजांचा भोंगा पास टाइम चालू आहे, अशी अवस्था येऊ नये. म्हणून आगामी काळात एक हिंदू म्हणून, एक हिंदुत्व म्हणून, हिंदू मतदान म्हणून आपण हिंदुत्वाला वोट केलं पाहिजे, हिंदू म्हणून मतदानाला बाहेर पडलं पाहिजे. एक विशिष्ट समाज, एक विशिष्ट समाज होय तो अल्पसंख्याक किंवा मुस्लिम म्हणून बाहेर पडतो, पण आपण हिंदू म्हणून बाहेर पडत नाही. दुर्दैवानं आगामी काळात जर आपलं हिंदुत्व टिकवायचं असेल, मंदिरं टिकवायची असतील, आपल्या मंदिरातील घंटा टिकवायची असेल, गोठ्यातील काय टिकवायचं असेल, अंगातील तुळस टिकवायची असेल, तर पुन्हा जो आमच्या भगवत ध्वज, भगवत ध्वज हा कोणाचा आहे, आपला नाही आहे, शिवाजी महाराजांचा आहे, रामदास स्वामींचा आहे आणि अनादि अनंत काळापासून तो चालत आलेला आहे. आज या आमच्या वारकरी संप्रदायाची पताका ही भगवी आहे. जो आमच्या भगव्या ध्वजाला मानेल, तुमच्या हिरव्या ध्वजाला मानलं चालतं तो तुमचा, तसंच आमच्या हिरव्या ध्वजाला जो मानतो त्या उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे, जेणेकरून आगामी काळात तो हिंदुत्वाचं कार्य करेल. आणि हिंदुत्वाचं कार्य म्हणजे काय, सुप्रीम कोर्ट हायकोर्ट म्हणतं हिंदुत्व म्हणजे काय, हिंदुत्व म्हणजे जीवन जगण्याची उत्तम कला म्हणजे हिंदुत्व. हिंदुत्व हा धर्म जरी असेल पण ती सनातन संस्कृती आहे आणि हिंदुत्व म्हणजे उत्कृष्ट जीवन जगण्याची कला म्हणजे हिंदुत्व. म्हणजे हिंदुत्व म्हणजे काय, मातृदेवभव. हिंदुत्व म्हणजे काय, पितृदेवभव. हिंदुत्व म्हणजे काय, अतिथी देवभव. हिंदुत्व म्हणजे काय, सत्य मदम धर्मम चरम, हे हिंदुत्व आहे. हिंदुत्वाची जाण होऊन आगामी काळात सांगितलं, लोकशाहीचा उत्सव येतोय, लोकांना बाहेर पडायचं आहे, कोणी काही सांगू, त्याला सांगितलं पाहिजे. जो आमच्या धर्माचं संरक्षण करेल आणि जो आमच्या मंदिराचं जतन करेल, जो आमच्या पुरातन संस्कृतीला मानतोय, त्याच माणसाला मी मतदान करणार. कारण की ती जर संस्कृती टिकली तर आपण टिकू, नाहीतर आज जम्मू काश्मीरची अवस्था त्या काश्मीर खाई लावले पिक्चर आला होता, कारण बघा असंख्य हिंदूंना पलायन करावं लागलं आणि विविध ठिकाणी भारतामध्ये यावं लागलं, अशा सुचित्र निर्माण झालंय पाहिजे, त्याची दक्षता घेऊ. आपण मतदानाला जायचंच आहे, आपल्या बरोबर आपल्या मैत्रिणींना महिलांना शेजाऱ्यांना न्यायचं आहे आणि आपलं मत, एक मत हिंदुत्वासाठी, एक मत या हिंदुस्थानासाठी जो या संस्कृतीला मानतो, याचा जागर करायचा आहे. कारण की आपलं 50% मतदान आहे, आपण जर ठरवलं महिला वर्गाने तर या देशाचा पंतप्रधान आपण बदलू शकतो, मुख्यमंत्री आपण बदलू शकतो. तुम्ही सगळ्या लाटक्या होईल या सगळ्यांच्या, त्यामुळे आगामी काळात तुम्ही मतदान कराल आणि मोठ्या संख्येने मतदान कराल. हम भारत की नारी आहे, फुल भी है, चिंगारी है, असं आपलं या देशाच्या आपण खरंतर आदिशक्य आहोत, आदि माया आहोत आणि आपलाही मतदान आणि जागर महत्वाचं आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने मतदान करा. 50% मतदान हे आपलं आहे, महिलांचं आहे, आदिशक्तीचं आहे, नारीशक्तीचं आहे आणि ती नारीशक्ती महिषासुरमर्दिनी पण होते आणि आदिशक्ती पण होते. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने मतदान करा. धन्यवाद. तुम्ही ज्या प्रकारे हिंदुत्व माझ्या मात्र भगिनींना ज्या प्रकारे हिंदुत्व समजावून सांगितलं, कोणाला काही प्रश्न असतील तुम्ही विचारून घ्या, काही प्रश्न असतील तुमच्या या व्याख्यानाबाबत असेल तुमच्या जीवनात मी विचारतो. पुरुष मंडळी अहिल्याबाईंच्या विषयी एवढ्यासाठी सांगितला की एक महिला कसं राज्य करू शकते, म्हणजे ती ताकद आपल्याकडे आहे, फक्त ती जागृत करायचं काम या निमित्तानं आम्ही केलेलं आहे. जसं भागवतीला सांगितलं तुझ्या अंगात रामभुवनचा ना, तुझ्या अंगात ताकद आहे, समुद्र उलंबून जाऊ शकतो,
तशी ती ताकद तुमची तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी आम्ही आईच्या दोन विषय मांडलेला आहे. बघा प्रश्न काय असतील तर माणसं आपलीच आहेत, कोणी पैसे नाही, काय शंका असतील तर विचारून घ्या. कुणाचे मतदार परगा बी आहेत का, त्यांना आणायचंय का ते पण सांगा. मतदानासाठी आहे तर मी जाऊन बघा, मतदान करून जावा.